नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। सदर अनुभव लेखकाच्या सोबत घडलेल्या एका सत्य घटनेवर आधारित आहे। नमस्कार, माझे नाव अमोल शिंदे आहे। माझं मूळ गाव सातारा जिल्ह्यात आहे, पण कामासाठी मी मुंबईला स्थायिक आहे। मी एक वाहन चालक आहे आणि मला ने-आण करण्यासाठी मुंबईच्या बाहेर सुद्धा जावे लागते आणि ट्रक असल्याने आमचा प्रवास हा रात्रीचा जास्त होत असतो। आज मी तुम्हाला जी घटना सांगणार आहे ती माझ्यासोबत प्रवासादरम्यान घडली होती। साधारण 3 वर्षांपूर्वी मी ट्रक घेऊन मुंबई नाशिक द्रुतगती मार्गावर जात होतो। त्या आकाशात फक्त चांदण्या दिसत होत्या, चंद्राचा कुठे थांग पत्ता नव्हता। मनात विचार केला, आज अमावस्या आहे। तसे भूत प्रेत यावर माझा विश्वास नव्हता। गाडीमध्ये गाणी सुरू होती आणि मी गाडी चालवत अंधार कापत निघालो होतो। रात्रीचे साधारण 2 वाजले असतील। आजूबाजूला गडद अंधार पसरला होता। माझ्या गाडीचा वेग सुद्धा बेताचा होता। नाशिक पासून साधारण 10 किलोमीटरवर मी पोहोचलो असेन। त्या अंधारात मला कोणीतरी चालताना दिसले। मानव सदृश्य आकृती पाहून मी विचारात पडलो, एवढ्या रात्री इकडे कोण आला असेल? कदाचित कोणाची तरी गाडी बंद पडली असेल किंवा बस चुकली असेल, असा विचार करून मी माझी गाडीचा वेग थोडा कमी केला। गाडीच्या प्रकाशात मला दिसले की ती एक स्त्री होती। पिवळी नऊवार साडी घालून ती रस्त्याने एकटीच चालली होती। एकटी बाई आणि ते पण एवढ्या रात्री, असा विचार करून मी तिच्याजवळ गाडी थांबविली। कुठे जायचं आहे तुम्हाला? मी सोडू शकतो का? तसे तिने तिचा चेहरा माझ्या दिशेने फिरवला आणि तो पाहून मी घाबरलो। तिचे तोंड पूर्णपणे सडून गेले होते। डोळ्यांच्या जागी फक्त रिकाम्या खोबण्या होत्या। हळूहळू तिची उंची वाढू लागली। 6 फूट, मग 7 फूट आणि भसाड्या आवाजात म्हणाली, सोडतोस का मला पुढे? हां, सोड ना, सोड ना मला पुढे। एवढे बोलून ती जोराजोरात हसू लागली। रस्त्यावर कोणतेही वाहन नव्हते। माझे रक्त गोठले। मी देवाचे नाव घेतले आणि गाडी वेगाने पळवू लागलो। परत फिरताना मी दिवसा माघारी फिरलो। जिकडे ती बाई दिसली होती त्या जागेपासून जवळ एक ढाबा होता। रात्री जे झाले ते सर्व मी त्या ढाबा मालकाला सांगितले। तेव्हा त्याने जे काही सांगितले ते ऐकून मी सुन्न झालो। तो म्हणाला, साधारण 3 वर्षांपूर्वी तिकडे एक वाहन अपघात झाला होता। एका गाडीला एका ट्रकने उडवले होते आणि त्यात सर्व मारले गेले होते, पण त्यातील एक भूत लोकांना म्हणजे ट्रक चालकांना दिसते आणि त्यांचा अपघात घडविते। तुम्ही वाचलात, तुमचे नशीब बलवत्तर म्हणून। त्याचे वाक्य ऐकून मी देवाचे आभार मानले आणि त्यानंतर त्या रस्त्याने मी कधीही गेलो नाही। ह्या घटनेनंतर माझा भूत प्रेत यांच्यावर विश्वास बसला। तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा। व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। आपण जर या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला भविष्यात मिळत राहतील। त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करून चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा। धन्यवाद।